शिवराय भावांनो, माझं नाव आहे रोहन. तुम्ही बघताय टेक रोहन. स्वागत आहे आपल्या चॅनलवर. तुम्ही आता स्क्रीनवर बघल्याप्रमाणे जर तुम्हाला स्टेटस व्हिडिओ बनवायचे असतील तर तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल. जर तुमच्याकडे काइनमास्टर ॲपची लिंक नसेल तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये डाउनलोड करू शकता. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिले काइनमास्टर ॲप ओपन करायचं आहे. त्याच्यानंतर प्लसवाल्या आयकॉनला क्लिक करून 9x60 रेशो सिलेक्ट करायचा आहे. त्याच्यानंतर सेटिंग या ऑप्शनला क्लिक करून एडिटिंग या ऑप्शनवर क्लिक करून तुम्हाला वरचा रेशो आहे ते 3वर आणून ठेवायचा आहे. त्याच्यानंतर फिल स्किल करून घ्यायचं आहे आणि राईट करून घ्यायचं. त्याच्यानंतर मीडियामध्ये जाऊन तुम्हाला जे आपले इमेज आहेत ते ॲड करून घ्यायचे आहेत. माझ्या काही इमेज आहेत मी ॲड करतो. असं काही इमेज ॲड केल्यानं तुम्हाला फर्स्टला यायचं आहे. जर तुमची कोणती इमेज क्रॉप होत असेल तर तुम्ही असं हे बाई थोडी क्रॉप होत आहे, याला असं रिसाईज करून घ्यायचं. याच्या दोन्हीला क्लिक करायचं आणि असं रिसाईज करून घ्यायचं. जी आपली एक्स्ट्रा इमेज आहे ते काही HD क्वालिटीची नाही, त्याला डिलीट मारून घेऊया. तुम्हाला फर्स्टला यायचं आहे. या दोन्ही व्हिडिओच्या मधात दोन्ही इमेजच्या मधात जे बॉक्स दिसेल तुम्हाला याला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला वाईप राईट नावाचा एक इफेक्ट दिसते. ते इफेक्ट जर तुमच्याकडे नसेल तर गेट मोडमध्ये जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. माझ्याकडे ऑलरेडी डाउनलोड केलेला आहे, तुम्हाला दाखवतो. लाईन वाईप हे तुम्हाला एकेकांना 1 बाय 1 ॲड करायचे आहेत. मी ॲड करतो, तुम्ही ॲड करून घ्या. आता 2 नंबर असं 3 नंबर असं 1 बाय 1 ॲड करून घ्यायचं आहे तुम्हाला. तुम्हाला ते सर्व ॲड करून घ्यायचे आहेत. मी सर्व ॲड केली. त्याच्यानंतर तुम्हाला फर्स्टला येऊन याची जे बॉर्डर आहे ते ॲड करून घ्यायची आहे. मी त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तुम्ही तिथून डाउनलोड करू शकता. जर त्या लिंकमध्ये काय प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन होऊ शकता. तिथं सर्व मटेरियल भेटून जातील तुम्हाला. याला बेंडिंग इन स्किन करून घ्यायचं आहे आणि या व्हिडिओ एंडपर्यंत वाढून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर फर्स्टला येऊन तुम्हाला जे आपले साऊंड आहे ते ॲड करायचं आहे. तुमचं सॉन्ग ऑडिओमध्ये असेल तर तुम्ही इथून जाऊन ऑडिओमध्ये ॲड करू शकता. माझं सॉन्ग व्हिडिओमध्ये आहे, मी इथं मीडियामध्ये जाऊन हे ॲड करून घेतो व्हिडिओ आणि एक्स्ट्रा काढून करून व्हिडिओ डिलीट करतो. त्याच्यानंतर तुम्हाला इथं लेअरमध्ये जाऊन तुम्हाला मीडियामध्ये जाऊन एक इफेक्ट आहे ते ॲड करून घ्यायचं आहे तुम्हाला. या इफेक्टची सुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तुम्ही तिथून डाउनलोड करू शकता. हे इफेक्ट ॲड केल्यानं तुम्हाला याच्या ॲडजस्टमेंटमध्ये जायचं आहे. मधला ऑप्शन फुल करून घ्यायचा आहे. हे सेकंड नंबरचा आहे 60 आणून याची बेंडिंग इन स्किन करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपला लोगो आहे ते ॲड करून घ्यायचा आहे चॅनलचा. त्या लोगोला इथं असं काय ॲडजस्ट करायचं आहे तुम्हाला. याला फुल व्हिडिओ येईपर्यंत हे करून घ्यायचं, वाढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपला व्हिडिओ तयार झालेला आहे. भावांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला व्हिडिओ प्ले करून दाखवतो. सॉरी भावांनो, तुम्हाला या व्हिडिओचा साऊंड ऑफ करून घ्यायचा आहे. आता बघा, या आपलं हे जरा जास्त इकडे गेला, तुम्हाला असं मिडलमध्ये आणून ठेवायचं आहे. चला आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.